शहादा शहरातील प्रेस मारुतीजवळील दीनदयाल नगर येथे सारंगखेडा येथे कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान खंडू कोळी यांच्या घरी चोरांनी डल्ला मारत 1,12,000 रुपये रोख, पिस्टल तसेच जिवंत काडतूस चोरीला गेल्याची घटना दिनांक 13 रोजीच्या रात्री घडली. चोरांनी घरात दरवाजा तोडून घरात प्रवेश करीत तिजोरीतील 1,12,000 रुपये, 10 ग्रॅम सोन्याची लंगड, पिस्टल व 30 जिवंत काडतूस असा एकूण 1,52,000 रुपये चोरीला गेले आहेत. यामुळे सर्वसामान्य जनतेच्या मनात एकच प्रश्न निर्माण झालाय, तो म्हणजे पोलिसांच्याच घरी जर चोरी होत असेल तर सर्वसामान्य माणसांच्या घराचे काय, असा प्रश्न उभा टाकला आहे. यामुळे पोलिसांच्या घरी झालेली चोरी व त्यातच त्यांची पिस्टल, दागिने, जिवंत काडतूस चोरीला गेल्याने शहादा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र मोरे हे करीत आहेत. यामुळे दीनदयाल नगरसह संपूर्ण शहरात या घटनेची जोरदार चर्चा सुरू आहे. यामुळे पोलीस प्रशासन खडबडून जागे झाल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. यावर जिल्हा पोलीस अधीक्षक PR पाटील आपली भूमिका काय घेतात याकडे आता साऱ्यांचंच लक्ष लागून आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर एक्सप्रेस न्यूज, नंदुरबार.